जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो, हाय स्टुडंट, हाऊ आर यू? वेलकम टू माय चॅनल. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म हा टॉपिक स्टार्ट केलेला होता. त्याच्यामध्ये डिझोल्युशन म्हणजे काय आणि डिझोल्युशनचे जे काही 2 हेड्स आहेत, मग त्याच्यामध्ये सिंपल डिझोल्युशन म्हणजे काय किंवा इन्सॉल्व्हन्सीवरचा जो काही डिझोल्युशनचा क्वेश्चन आहे यावरती आपण डिस्कस केलेला आहे. सिंपल डिझोल्युशन मध्ये आपण कोणकोणते अकाउंट्स प्रिपेअर करणार आहोत, रिअलायझेशन अकाउंट म्हणजे काय, कॅश ऑर बँक अकाउंट म्हणजे काय, कॅपिटल अकाउंट म्हणजे काय किंवा करंट अकाउंट म्हणजे काय, त्याचबरोबर इन्सॉल्व्हन्सी मध्ये डेफिशियन्सी अकाउंट म्हणजे काय, त्याच्यामध्ये कोणकोणत्या एंट्रीज किंवा कशा पद्धतीने पोस्टिंग होऊ शकतं यावर आपण सविस्तर डिस्कस केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म या टॉपिक मधील ज्या काही जर्नल एंट्रीज आहेत या जर्नल एंट्रीज आपण स्टडी करणार आहे. पण त्याही आधी जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. टेलिग्रामवर देखील आपला गुरुकुल कॉमन क्लासेस हा ग्रुप प्रिपेअर केलेला आहे. कोणालाही आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. या लिंकवर जाऊन तुम्ही आपल्या चॅनेलला ऍड होऊ शकता. बघा, जर्नल एंट्रीज बघत असताना जर्नल एंट्रीजच्या माझ्या मते 3 स्टेज महत्वाच्या आहेत. बघा, पहिली स्टेज आहे ती म्हणजे ट्रान्सफर स्टेज, सेकंड आहे ती म्हणजे डिस्पोजल स्टेज अँड थर्ड आहे ती म्हणजे डिस्ट्रीब्युशन स्टेज. आता ट्रान्सफर स्टेजचा जर विचार केला तर याच्यामध्ये क्वेश्चन मध्ये तुम्हाला बॅलन्स शीट दिलेली असते. या बॅलन्स शीट मधील जेवढ्या काही असेट्स आहेत, जेवढ्या काही लायबिलिटीज आहेत, या प्रथम काय करणार आहे आपण तर ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यामुळे जी काही पहिली स्टेज आपण बघणार आहे त्याच्यामध्ये ती कोणती असेल तर ट्रान्सफर स्टेज. याच्यामध्ये पहिली जी काही ट्रान्झॅक्शन दिलेली असणार आहे तुम्हाला ती म्हणजे फॉर ट्रान्सफर ऑफ असेट. काय सांगितलेलं आहे तर फॉर ट्रान्सफर ऑफ असेट. ज्या काही बॅलन्स शीट मध्ये तुमच्याकडे असेट दिलेले आहेत या सर्व असेट काय करायचे, रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करून घ्यायच्या आहेत. त्या कशा पद्धतीने आपण करणार आहे बघा आणि त्याची जर्नल एंट्री कशा पद्धतीने ट्रीट होणार आहे. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू सन्ड्री असेट. सन्ड्री असेट्स म्हणजे कोणत्या तर ऑल असेट्स की ज्याच्यामध्ये फिक्स्ड असेट असतील, फिक्टिशियस असेट असतील किंवा करंट असेट असतील. आता करंट असेटचा जर विचार केला तर याच्यामध्ये कॅश और बँक बॅलन्स ही जी काही असेट आहे ही असेट सोडून जेवढ्या काही सर्व असेट असतील ह्या सर्व असेट कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचे तर रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करायच्या आहेत. आता कॅश और बँक अकाउंटचा बॅलन्स आपण काय या ठिकाणी ट्रान्सफर करणार नाही आहोत तर कॅश और बँक अकाउंटचा जो काही अकाउंट आहे हा आपण सेपरेट प्रिपेअर करणार आहोत किंवा सेपरेट ओपन करणार आहोत. त्यामुळे जो काही कॅश और बँक बॅलन्स शीट मध्ये जो काही बॅलन्स दिलेला आहे हा बॅलन्स आपला कॅश और बँक अकाउंटच्या डेबिटला टू बॅलन्स प्रॉटन असं आपण ट्रान्सफर करणार आहोत. त्यामुळे कॅश और बँक बॅलन्स सोडून इतर ज्या काही असेट आहेत त्या कोणत्या अकाउंटला आपण ट्रान्सफर करणार आहे. पहिली स्टेप ती म्हणजे रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू सन्ड्री असेट. सेकंड जी काही स्टेप आहे क्वेश्चन सॉल्व्ह करताना तर ट्रान्सफर ऑफ थर्ड पार्टीज लायबिलिटी. या ठिकाणी आपण असेट ट्रान्सफर करून घेतलेले आहे. सेकंड मध्ये ज्या काही लायबिलिटीज बॅलन्स शीट मध्ये तुमच्याकडे दिलेल्या असणार आहेत या लायबिलिटीज काय करायचे तर रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करून घ्याव्या लागणार आहेत. त्याची जर्नल एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. लायबिलिटीज अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट. लायबिलिटीज मध्ये जेवढ्या काय बॅलन्स शीट मध्ये तुम्हाला लायबिलिटी साईडला ज्या लायबिलिटी दिलेल्या असतील मग त्याच्यामध्ये बँक ओव्हरड्राफ्ट असेल, बिल्स पेबल असतील किंवा बँक लोन असेल किंवा क्रेडिटर्स असतील, या ज्या काही सर्व प्रकारच्या थर्ड पार्टीज लायबिलिटी असतील या लायबिलिटीजच्या नावाने आपण काय करणार आहे जर्नल एंट्री करणार आहोत. त्यामुळे लायबिलिटीज अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. थर्ड सांगायचं झालं तर ट्रान्सफर ऑफ प्रोव्हिजन्स अगेन्स्ट असेट. बॅलन्स शीट मध्ये जे काही तुम्हाला आरडीडी असेल, बॅड डेट्सची रिलेटेड काय दिलं असेल किंवा जॉईंट लाईफ पॉलिसी रिझर्व्ह असतील किंवा थोडक्यात सांगायचं तर जेवढे काही प्रोव्हिजन्स तुमच्याकडे दिले असतील बॅलन्स शीट मध्ये ते कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचे तर रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करायचे आहे. त्यामुळे त्याची जर्नल एंट्री काय होणार आहे बघा. आरडीडी दिला असेल तर तो आपल्याला इथं काय करावं लागेल पोस्टिंग करून घ्यावं लागणार आहे. आरडीडी और बॅड डेट्स अकाउंट डेबिट, जॉईंट लाईफ पॉलिसी रिझर्व्ह अकाउंट डेबिट, प्रोव्हिजन्स फॉर डेप्रिसिएशन अकाउंट डेबिट, इन्व्हेस्टमेंट फ्लक्च्युएशन फंड जर दिला असेल तर तो देखील आपल्याला ट्रान्सफर करून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट फ्लक्च्युएशन फंड अकाउंट डेबिट अँड कॉन्टिंजंट लायबिलिटी असेल किंवा असेट असेल काही दिलं असेल, रिझर्व्हशी रिलेटेड काही दिलं असेल तर कॉन्टिंजन्सी रिझर्व्ह अकाउंट डेबिट टू
रिअलायझेशन अकाउंट. जेवढे काय प्रोव्हिजनशी रिलेटेड तुमच्याकडे पॉइंट्स दिले असतील ते कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचे तर टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. नेक्स्ट आहे ट्रान्सफर ऑफ अक्युमुलेटेड प्रॉफिट्स अँड रिझर्व्ह. बॅलन्स शीट मध्ये जर अक्युमुलेटेड प्रॉफिट काही दिला असेल तर तो कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे तर जो काही आपण पार्टनर्स कॅपिटल अकाउंट ओपन करणार आहोत त्या अकाउंटला काय करायचं आहे, हा जो काही अक्युमुलेटेड प्रॉफिट आहे हा ट्रान्सफर करून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे एंट्री आपली काय होणार आहे लक्षात घ्या. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट, रिझर्व्ह फंड किंवा जनरल रिझर्व्ह जर काही दिला असेल बॅलन्स शीट मध्ये तर तो देखील आपल्याला पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर करून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आपली जर्नल एंट्री काय झाली आहे बघा. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट, रिझर्व्ह फंड और जनरल रिझर्व्ह जर दिला असेल तर तो देखील डेबिट टू ऑल पार्टनर्स कॅपिटल अकाउंट और पार्टनर्स करंट अकाउंट. जर क्वेश्चन मध्ये करंट अकाउंट गिवन केलं असेल तर हे सर्व पॉइंट्स आपण पार्टनर्स करंट अकाउंटला काय करणार आहोत ट्रान्सफर करणार आहोत. नेक्स्ट एंट्री सांगायची झाली तर अक्युमुलेटेड ट्रान्सफर ऑफ लॉस. ज्या ठिकाणी आपण प्रॉफिट जर ट्रान्सफर करायचं झालं तर कशा पद्धतीने आपण जर्नल एंट्री केलेले या ठिकाणी बघा. याच्याच ऑपोजिट काय होणार आहे लॉसची जर्नल एंट्री होणार आहे. ट्रान्सफर ऑफ लॉस ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट डेबिट टू प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. काय झालेली आहे बघा जर्नल एंट्री. प्रॉफिटच्याच ऑपोजिट जर्नल एंट्री लॉसची झालेली आहे. ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंटला काय होणार आहे, हा लॉस काय होणार आहे ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे जर्नल एंट्री आपली काय होणार आहे ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट. जर क्वेश्चन मध्ये करंट अकाउंट गिवन केलं असेल तर करंट अकाउंटला काय होणार आहे आपलं पोस्टिंग होणार आहे टू पार्टनर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्रेडिट. नेक्स्ट जी काय स्टेज आहे आता इथपर्यंत आपण फक्त काय केलेलं आहे कोणत्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन केलेलं नाही. जे काही बॅलन्स शीट मध्ये तुमच्याकडे दिलेलं आहे ही बॅलन्स शीट आपण काय केलेली आहे फक्त पॉइंट्स काय केलेले आहेत आपण असेट असतील किंवा लायबिलिटी असतील अक्युमुलेटेड प्रॉफिट और लॉस असेल हा फक्त आपण काय केलेला आहे ट्रान्सफर केलेला आहे. त्यामुळे इथपर्यंत आपली काय होणार आहे तर ट्रान्सफर स्टेज होणार आहे. सेकंड जी काय स्टेज आहे ती म्हणजे डिस्पोजल स्टेज. यालाच आपण रिअलायझेशन स्टेज म्हणू शकतो किंवा ऍडजस्टमेंट मध्ये जे काही दिलेले आहेत बदल चेंजेस दिलेले आहेत किंवा असेट रिअलाइज असतील त्यातून लायबिलिटी पेड केले असतील त्यावेळेला जर्नल एंट्री आपल्या कशा पद्धतीने होणार आहे ते बघू. डिस्पोजल स्टेज मध्ये बघा कॅश रिसिव्ड ऑन सेल ऑफ असेट. असेट ज्या काय त्या रिअलाइज केलेल्या आहेत किंवा सेल केल्यानंतर जो काही पैसा त्यातून प्राप्त होणार आहे त्यावेळेला जर्नल एंट्री काय होणार आहे बघा. या ठिकाणी आपण पहिली जर्नल एंट्री बघितली ती म्हणजे असेट फक्त ट्रान्सफर केलेलं आहे. या ठिकाणी असेट आपण काय करणार आहोत रिअलाइज करणार आहोत म्हणजे काय करणार आहोत सेल करणार आहोत. त्यावेळेची जर्नल एंट्री सेल करणार आहोत याचा अर्थ पैसे आपल्याला काय होणार आहे प्राप्त होणार आहे. कॅश और बँक अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट. म्हणजे एवढ्या असेट तुम्हाला ऍडजस्टमेंट मध्ये रिअलाइज केलेत असं सांगितलं असेल तेवढ्या असेटची नावं आपली या ठिकाणी येणार आहे आणि त्याची टोटल जी काही अमाऊंट आहे ती या ठिकाणी आपल्याला पोस्टिंग करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे जर्नल एंट्री आपली काय होणार आहे कॅश और बँक अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. नेक्स्ट व्हेन एनी असेट इज टेकन ओव्हर बाय एनी पार्टनर. या ठिकाणी आपण असेट काय केलेले आहेत सेल केलेले आहेत. जर एखादी असेट क्वेश्चन मध्ये जर फर्म मधील एखाद्या पार्टनरनी टेक ओव्हर केली असेल असं सांगितलं असेल तर त्यावेळी जर्नल एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. मग कोणती असेट क्वेश्चन मध्ये दिली असेल की मशिनरी असेल किंवा फर्निचर असेल एखादी असेट कोणती मेन्शन केली असेल तर ती असेट ज्या नावाने मेन्शन केलेले आहे ते नाव तुमचं असेटचं या ठिकाणी येणार आहेत आणि कोणत्या पार्टनरने टेक ओव्हर केलेले आहे त्या पार्टनर्सच्या अकाउंटला काय होणार आहे आपल्याला पोस्टिंग करून घ्यावं लागणार आहे. पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट जर क्वेश्चन मध्ये करंट अकाउंट गिवन केलं असेल तर करंट अकाउंटला पोस्टिंग आपलं होणार आहे. पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. नेक्स्ट काय सांगितलेलं बघा व्हेन लायबिलिटीज आर पेड इन कॅश. या ठिकाणी आपण असेट रिअलाइज केला पैसा आपल्याकडे आलेला आहे. या ठिकाणी एखादी असेट जर पार्टनर्सनी सांगितलं असेल की मी टेक ओव्हर करतो बाहेर रिअलाइज करण्यापेक्षा बाहेर सेल ती असेट करण्यापेक्षा मी पैसे देतो मी टेक ओव्हर करतो. हा जर काही या ठिकाणी रिअलाइज केलेला असेट मधून जो काही पैसा निर्माण झालेला या पैशातून फर्मला असेल पार्टनर्सला असेल जी काही लायबिलिटीज आलेली आहे किंवा जी काही लायबिलिटीज निर्माण झालेली होती ही लायबिलिटीज या ठिकाणी पेड केल्यानंतर कशा पद्धतीने पोस्टिंग होणार आहे बघा. व्हेन लायबिलिटीज आर पेड इन कॅश. लायबिलिटीज पेड केलेली आहे पे ऑफ केलेली आहे. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू कॅश और बँक अकाउंट पेड केलेले पैसे आपल्याकडून जाणार आहे. मग कोणतीही
लायबिलिटी तुम्हाला क्वेश्चन मध्ये मेन्शन केली असेल त्या लायबिलिटीचं काय होईल या ठिकाणी नाव येणार आहे. त्यामुळे जर्नल एंट्री काय झाली आपली रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू कॅश और बँक अकाउंट क्रेडिट. त्यानंतर लायबिलिटीज इज टेकन ओव्हर बाय एनी पार्टनर. या ठिकाणी आता एखादी असेट पार्टनर जर टेक ओव्हर करत असेल तर संबंधित काही लायबिलिटीज जर मेन्शन केलं असेल क्वेश्चन मध्ये की पार्टनर म्हणत असेल की मी परस्पर काय करतो लायबिलिटीज पेड ऑफ करू शकतो किंवा करेन असं जर सांगितलं असेल तर त्यावेळेला जर्नल एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. लायबिलिटीज इज टेकन ओव्हर बाय एनी पार्टनर. जर एखाद्या पार्टनरने लायबिलिटीज पेड ऑफ केली असेल तर कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे बघा लायबिलिटी पेड केलेली. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट. मग कोणती लायबिलिटी तुम्हाला क्वेश्चन मध्ये मेन्शन केली असेल नाव दिलं असेल त्या लायबिलिटीचं नाव येणार आहे आणि ट्रान्सफर कोणत्या अकाउंटला होणार आहे तर पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट. मग ज्या पार्टनर्सनी पेड ऑफ केली असेल तर त्या पार्टनर्स कॅपिटल असेल किंवा करंट अकाउंट दिलं असेल तर त्या करंट अकाउंटला पोस्टिंग तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे. डिस्पोजल स्टेज मधली नेक्स्ट जी काही जर्नल एंट्री आहे ती म्हणजे व्हेन रिअलायझेशन एक्सपेन्सेस आर पेड. जर रिअलायझेशन एक्सपेन्सेस क्वेश्चन मध्ये गिव्हन केला असेल आणि तो पेड केला असेल तर त्यावेळेला जर्नल एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू कॅश और बँक अकाउंट क्रेडिट. त्यानंतर रिअलायझेशन एक्सपेन्सेस इज बोर्न बाय एनी पार्टनर. जर रिअलायझेशन एक्सपेन्सेस जर कोणत्याही एका पार्टनरनी पे केला असेल तर त्यावेळेला त्याच्या अकाउंटला पोस्टिंग आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. त्यावेळेला एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट क्रेडिट. जर एखाद्या पार्टनर्सनी जर रिअलायझेशन एक्सपेन्सेस पेड केला असेल गिव्हन केलं असेल क्वेश्चन मध्ये तर त्यावेळेला जर्नल एंट्री आपली या पद्धतीने होईल. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट. जर क्वेश्चन मध्ये करंट अकाउंट गिव्हन केलं असेल तर करंट अकाउंटला त्याचं पोस्टिंग आपल्याला करून घ्यावं लागेल. नेक्स्ट तिसरी जी काही स्टेज येते ती म्हणजे डिस्ट्रीब्युशन स्टेज. या ठिकाणी आपण जे काही अकाउंट ओपन केलेले आहेत हे सर्व बुक्स असतील किंवा सर्व अकाउंट असतील हे आपण काय करणार आहे तर क्लोज करून घेणार आहोत. त्यावेळेला जर्नल एंट्री आपली कशा पद्धतीने होणार आहे बघा. डिस्ट्रीब्युशन स्टेज फॉर ट्रान्सफर ऑफ प्रॉफिट ऑन रिअलायझेशन अकाउंट. या ठिकाणी काय सांगितलं तर प्रॉफिट ट्रान्सफर करायचंय कोणत्या अकाउंटला तर रिअलायझेशन अकाउंटला ट्रान्सफर करायचंय सांगितलंय. म्हणजे रिअलायझेशन अकाउंट या ठिकाणी आपण जर क्लोज केला आणि त्या ठिकाणी जर प्रॉफिट आला तर हा जो काही प्रॉफिट आहे हा कोणत्या अकाउंटला आपण ट्रान्सफर करणार आहोत बघा. रिअलायझेशन अकाउंट डेबिट टू ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट क्रेडिट. जर रिअलायझेशन अकाउंट क्लोज करताना प्रॉफिट जर आला तर हा प्रॉफिट आपल्याला कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे तर ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंटला ट्रान्सफर करून घ्यावा लागणार आहे आणि त्यावेळेला आपली जर्नल एंट्री या पद्धतीने होईल. नेक्स्ट फॉर ट्रान्सफर ऑफ लॉस ऑन रिअलायझेशन अकाउंट. ज्या वेळेला रिअलायझेशन आपण अकाउंट क्लोज करायला जाऊ आणि त्यावेळेला जर लॉस आला असेल तर हा लॉस आपण कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करणार आहे तर ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. या ठिकाणी प्रॉफिट आपण पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंटला ट्रान्सफर करणार आहे. त्याच्याच अपोजिट जर लॉस आला तो देखील आपण काय करणार आहे ऑल पार्टनर्स कॅपिटल और करंट अकाउंट डेबिट टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट. या पद्धतीने आपली लॉसची जर्नल एंट्री येईल. नेक्स्ट आपण जो काही अकाउंट प्रिपेअर केलेला असणार आहे क्वेश्चन मध्ये तो म्हणजे जर करंट अकाउंट गिव्हन केला असेल तर तो देखील आपण ओपन करणार आहे आणि तो देखील शेवटीला काय करणार आहे क्लोज करून घेणार आहोत. करंट अकाउंट आपण क्लोज करत असताना शेवटीला ज्या काही जर्नल एंट्रीज आपण प्रिपेअर करणार आहे त्या कशा पद्धतीने होणार आहेत बघा. इफ करंट अकाउंट शोज क्रेडिट बॅलन्स. ज्या वेळेला करंट अकाउंट आपण क्लोज करणार आहोत त्यावेळेला एंट्री आपली काय होणार आहे बघा. पार्टनर्स करंट अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्रेडिट. इफ करंट अकाउंट शोज क्रेडिट बॅलन्स. ज्या वेळेला करंट अकाउंट आपण क्लोज करू आणि करंट अकाउंटची क्रेडिटची जी काही साईड आहे क्रेडिटची बाजू आहे ही जर जास्त आली तर डेबिटला जो काही डिफरन्स राहणार आहे हा डिफरन्स कोणत्या अकाउंटला आपण ट्रान्सफर करणार आहोत तर पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्रेडिट. त्यावेळेला आपली जर्नल एंट्री काय होणार आहे तर पार्टनर्स करंट अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्रेडिट. नेक्स्ट इफ करंट अकाउंट शोज डेबिट बॅलन्स. या ठिकाणी देखील जर करंट अकाउंट क्लोज करत असताना डेबिट साईड जर जास्त आली तर क्रेडिटचा जो काही डिफरन्स राहणार आहे तो कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करणार आहे तर पार्टनर्स कॅपिटल अकाउंटला आपण तो ट्रान्सफर करणार आहोत. त्यामुळे एंट्री आपली काय होणार आहे बघा. पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू पार्टनर्स करंट अकाउंट क्रेडिट. हे झाले दोन जर्नल एंट्रीज कशाशी रिलेटेड तर करंट अकाउंट ज्या वेळेला आपण क्लोज करणार आहोत त्यावेळी. नेक्स्ट म्हणजे पार्टनरचा जो काही कॅपिटल
ट्रान्सफर करणार आहे बघा. इफ कॅश इज पेड टू पार्टनर टू मीट द कॅपिटल अकाउंट. कॅपिटल अकाउंट क्लोज करत असताना जो काही डिफरन्स राहणार आहे, ज्या आपला आपण डिफरन्सला जो काही आपण नाव देत असतो आतापर्यंत टू बॅलन्स कॅरीड डाऊन, तर असं कॅरीड डाऊन न देता जर पार्टनर्स कॅपिटल अकाउंटची जर साईड कोणती मोठी येत असेल आणि जो काही डिफरन्स राहत असेल, तर हा डिफरन्स आपल्याला कोणत्या अकाउंटला ट्रान्सफर करायचा आहे, तर कॅश और बँक अकाउंटला काय करायचंय, तो ट्रान्सफर करून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे ती काही जर्नल एंट्री येणार आहे ती कशा पद्धतीने येणार आहे बघा. पार्टनर्स कॅपिटल अकाउंट डेबिट टू कॅश और बँक अकाउंट क्रेडिट. म्हणजे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या डेबिट साईडला जर काही डिफरन्स राहत असेल, डिफरन्स जो काही कमी पडत असेल, तर या डिफरन्सला आपण नाव काय देणार आहे, कॅश और बँक अकाउंट क्रेडिट. त्यानंतर फॉर रिसिव्हिंग द कॅश फ्रॉम पार्टनर टू मीट कॅपिटल डेफिशियन्सी. त्यानंतर जो काही पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आहे, हा पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्लोज करत असताना जर क्रेडिटची बाजू जर कमी येत असेल, तर त्यावेळेला आपण कशा पद्धतीने पोस्टिंग करणार आहोत बघा. कॅश और बँक अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. म्हणजे जी काही डेफिशियन्सी निर्माण झाली असेल किंवा तूट निर्माण झाली असेल आणि ही तूट भरून काढण्यासाठी जर पार्टनरनी काही रक्कम रिसिव्ह केली असेल किंवा काही पार्टनरनी रक्कम आणली असेल, तर त्यावेळेला पोस्टिंग कशा पद्धतीने होणार आहे, जर्नल एंट्री कशा पद्धतीने होणार आहे बघा. कॅश और बँक अकाउंट डेबिट टू पार्टनर्स कॅपिटल अकाउंट क्रेडिट. जी काही डेफिशियन्सी निर्माण झाल्यामुळे पार्टनर्सनी जर काही अमाऊंट आणली असेल, रिसिव्ह केली असेल, तर त्यावेळेला आपली जर्नल एंट्री अशा पद्धतीने होणार आहे. आय होप की सर्व जर्नल एंट्रीज तुमच्या लक्षात आले असतील. तरी देखील काही क्युरीज मनामध्ये राहिल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जो काही एक्झरसाइज मधील फर्स्ट प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे, हा फर्स्ट जो काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे, हा प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. टेक केअर. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.